भावाला नमस्कार. दिवसाची सुरुवात झाली आहे आपल्या. वाजले जातात बरोबर 11:30 आणि 5 दिवसाचे गणपती बुडवून आम्ही आता चाललो मुंबई. परत आपली गँग तीच असा प्रवीण बाबूसो हे आमची सिंगरचं नाव काय? नाव सांग. ऋतू प्रवीण कोंडूरकर आणि जागृती मॅडम असत. आजचा प्रवास आमचं अजून ठरणार नाही. आम्ही आता उसरगावपर्यंत येलो. साधारण आम्ही खालसून जाऊच्या विचारत असो, पण बघूया. आज परत तास असा CNGचो आमका येताना 1800 रुपयाचो लागलेलो. एकदम बेस्ट प्रॉफिटमध्ये येलो आम्ही. आणि आता जातानाचा प्रवास कसो हा काय हा आता तुमका अपडेट गावत रावतले. तर प्रवासात आमका अजून आम्ही नाश्तो आमचो बाकी आहे. थोडेसे नीज येता जा हे काही येता माका येता, कारण बदना करून सुटलेले असो. काल गणपती बुडवले मग बदना गेली. आता आम्ही पोचलोय उसरगाव. या उसरगावचा हा तलाव तुमका माहिती असतच. आताच मी ते थांबलेलो टोल नाक्यावर. त्याचा लेक असा बघा. तर बघूया आमचा आजचा प्रवास कसा जाता. पुढे काय मजा येता कंटाळ येता. माझ्या मते आमच्या ह्या खालच्या रस्त्याची जर खालसून गेलो खालच्या रस्त्याची अपडेट पण गावात रस्तो काय प्रकारे आणि परत अंडरलाईन करतं जे लोक सांगतात की सिंधुदुर्गात तरी रस्तो बरो. आता ह्या पाठच्या व्हिडिओत तुम्ही बघलात की कशी रस्त्याची हालत झालेली आहे. आधी पाठी त्या 2-3 स्पॉटला गाडी एकदम शून्यच्या स्पीडने चालतं. अशी परिस्थिती आहे. अजूनही तसाच असं. गणपतीचा आता 6वा दिवस आहे आजचो. परिस्थिती जैसे थे या ठीक आहे. इट्स ओके. बघूया. ऋतू काय बोलायचं आपल्याला? प्रवास सुरू झाला आहे. गणपती बाप्पा मोरया. चला अपडेट अशी आहे की आता आम्ही पोचलो साधारण लांजा दिलो. ह्याच्यापासून खैसून आमच्या कणकवली म्हणजे साधारण कुडाळपासून होते, पण पहिला आमका वाटलं काही तर अशीच आमचीच गाडी उभी केली असतली. कुडाळपासून ते आता आम्ही लांजापर्यंत पोचलो. जवळजवळ हायवे एक आमका 200-300 बसेस गमले. ते पार्किंग केलेले आहोत. ते बसेसमध्ये लक्झरी बरेचसे आहोत आणि ST होते त्या हिसर जाता आमका गावले राजापुरात. साधारण एक 25-30 बस ST असतले. ह्याच्यावरून लक्षात येतं की कोकणात किती माणसं उतरली आहेत आणि किती माणसांची आवक जावक राहते. त्याच्यावरून लक्षात येतं की इतके गाडी उभ्या असत. ह्या तर संध्याकाळी सुटणारी गाडी आहोत, थैसून येणारी जाणारी गाडी आहोत. म्हणजे आपल्या कोकणात बरीचशी माणसं गणपतीच्या निमित्ताने येतात हे माहिती आहे. तर पण एक विषय लक्षात येलो म्हणून म्हटलं शेअर करू जा. तर साहेबांच्या मतानुसार आम्ही आता खालच्या रस्त्यानेच जातो. म्हणजे आपलं मुंबई गोवा हायवे. येताना आम्ही वरच्या रस्त्याने गेलेलो. मुंबई पुणे सातारा कराड आंबाघाट अणुस्कुरा घाट आणि असे गेलेलो. आता आमका ओणी क्रॉस झाला. आम्ही आता मुंबई गोवा हायवेने जातो. CNGचा अजून फिलिंग बाकी आहे. जवळजवळ आणखी 50-1 किलोमीटर आम्ही चलतलो. असं साहेबांचं अपडेट आहे. आताच मी म्हटलेलं आहे की लक्झरी दिसतात जकडे तकडे. हे बघा आता लांजात पोचलो आणि लांजात आता पाठी केले. माझ्या लक्षात येत नाही पटकन. पाठी जवळजवळ 10-15 लक्झरी उभी होते. आता हे पुढे परत दिसतातच. हे जो तुम्ही ब्रिज बघताय ह्यो लांजा जो ब्रिज आहे. एका वाटे गडकरी साहेब म्हणतात माझ्याकडे मरणाचा पैसा हा. माझ्याकडे करोडो रुपये अब्ज रुपये असत रस्त्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चरसाठी. खय घोडा अडता की हे ब्रिजा बना. आता जवळजवळ 7-8 वर्ष झाली आहेत. या परिस्थिती जैसे थ्या असाच असा. हे सांगाडे असेच उभे आहोत. म्हणजे ही जी कोकणी माणसाची जी वाताहत होता त्याच्याकडे
त्याच्यासाठी तो गडकरी साहेबांचो पैसो कामा घेवचो नाही काय, एक मागा पडलेला प्रश्न. म्हणजे कदाचित ह्या सरकारी काम असत म्हणून इतकी टंगळमंगळ चालली असतली, पण ह्या टंगळमंगळ करतात त्याच्यामुळे माणसांची काय हालत होता किंवा हे ट्रॅफिकची काय समस्या असतात, काय प्रॉब्लेम हा याच्याकडे पण लक्ष द्यायचं. नुसतो पैसो असा उपयोगाचा नाही, तो आमच्या कामासाठी पण जाऊ गोया. कारण मला वाटतं आमच्या देशात म्हणजे कोकणी माणसासाठी जो असा उपयुक्त जो म्हणजे मुंबई गोवा महामार्ग ह्याच्यासारख्या निकृष्ट दर्जाचं काम माझ्या भारतात तरी मला वाटणार नाही असं दुसरा खायचं असं तसं. इतके निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. आणखीन असेच काही वर्ष जर रस्ता चालत राहिलो तर गिनीज बुक मध्ये रेकॉर्ड होताला की ह्या रस्त्याक बनाक इतकी वर्ष लागली. आता हे पिलर आपण बघतो हे गेली किती वर्ष असेच उभे आहोत, पण त्याच्यावर काय वरचं सामान काय देईनच नाही असत. तो काय बोलायचं भाषे नाही. दुसरी समस्या म्हणजे दुसरा प्रॉब्लेम असो की या फिक्स कोकणात जेव्हा सण असता म्हणजे आमचो गणपती उत्सव झालो, गणेश चतुर्थी झाली, त्याच्यानंतर मे महिनो झालो, या टायमाक CNGचो इतको प्रॉब्लेम होता की हालत होतं हालत. आता आम्ही कुडाळपासून सुटलो, आता आम्ही लांजात असो, लांजाचं मार्केट जात्या आमका जवळजवळ 5 ते 6 CNG गेले ना रे. 5 ते 6 पंप गेले, त्याच्यातले 3-4 पंपार ह्याच नाही म्हणजे CNGच नाही, CNG संपला आहे. तर त्याच्यानंतर जे पंप CNG अवेलेबल असा थंयसर जवळजवळ एका पंपावर 60-70 गाड्यांची लाईन आहे. म्हणजे त्या जागेवर जर थांबलो आम्ही तर 2-3 तास आमचे गेलेच समजा. म्हणून आम्ही असं ठरवलं की आम्ही चलतो, जर काय म्हणजे पेट्रोल तर पेट्रोल पुढे. विषय असो हा की हे जे आमका आता येताना आमका 7-8 पंप गावले, त्याच्यात बरेचसे पंप असे होते नाही 7-8 पंप तर आमका CNG गावले आणि बरेचसे पंप असं ते विदाउट CNG आहोत. तर माझं मत असं आहे की CNG आता सगळ्यांनी ठेवू गयो, कारण कोकणात सुद्धा आता तसे काही कमी गाडी नाही असत. कोकणातलो सेल जो असा तो बऱ्यापैकी असा आणि हायवे असा हायवेकच CNG पंप त्यांना CNG सर्व्हिस अवेलेबल करू हरकत काय नाही असा, जेणेकरून प्रवाशांची सोय होईल याच सांगायचं, बाकी काही नाही. आपलं बहुचर्चित आणि प्रतीक्षित मुंबई गोवा हायवे गणपतीच्या सणापर्यंत आम्ही मुंबई गोवा हायवे सुरळीत करू. त्या रस्त्याची झाल्या चाळण सुरळीत करण्यानं जरा लक्ष द्या. बघा साहेब, आमचा रस्तो राष्ट्रीय महामार्ग मुंबई गोवा हायवे NH नॅशनल हायवे पहिलो 16-17 आता झालो 66. पहिला होता MH17 आहे खतरा, आता झालो 66 वानष्ट. गाडी बघा कशी उडिया मारता पुढ्यातून येणारी. हॅरियर तरी पण उडिया मारता हे बघा. CNGचो बापूस एर्टिगा. गेल्या 17 ते 18 वर्षातली प्रगती बघा. आपल्या लांजाच्या पुढे परिस्थिती अशी आहे, परिस्थिती अशी आहे की एकच लेन आहे, दुसऱ्या लेनचं काम अजून आहे बघा. फॉकलँड बिकलँड उभे होते म्हणजे इतक्या असलो तर तो काय बंटीच्या साबणापेक्षा हे स्लो चाललेले आहोत. बंटी ते साबण स्लो आहे क्या, त्याच्यापेक्षा आमचं सरकार स्लो आहे. किती हलगर्जीपणा होई पण ती किती यासाठी बघा काय प्रमाणात आहे का. गेल्या मेल्यावर आमचा रस्तो तयार झालो.
ही लेन बांधतले आणि केव्हा रस्तो चालू जातलो. जुनोच रस्तो आमचो त्यापेक्षा ह्यो बरो होतो असा वाटायला लागला. काय करूकच नाही. हा काय करूकच नाही आणि असा तसा रस्तो आहे. आपल्या मुंबई गोवा हायवे आम्ही जातो. एक अनोखा प्रवास मुंबई गोवा हायवे. खड्ड्यांचा रस्तो. खड्डे आहोत काय रस्तो काय आता जरा तुम्हीच ठरवा. आता लांजाच्या पुढे एक पंपर आमका CNG ची गाडी आहे. साधारण त्यातल्या त्यात कमी आहोत नाही म्हटलं तरी 20 गाडी आहोत. 20-22 आमचा नंबर आहे. देवा काळजी आमका नाही म्हटलं तरी अर्धा तास जातलो. अर्धा पाऊण तास 100%. आता वाजले बरोबर 1:20 1:02 वाजतात. 1:24 झाल्या तरी आमका कमीत कमी 2-2.25 हे जातलेत. गॅस परिसर खाली करू चलतात गाडी आहे बऱ्यापैकी. चलतात रे म्हणजे काम जाताला आपला. जास्त नाही लागत रे गाडी मुव्हिंग आहोत. एका गाडीत 5 मिनिटं लागतात. बरोबर किती साहेबांचं काय म्हणणं. एका गाडीत 5 मिनिटं लागतात गॅस बरोबर. हे बघ काही देवा दुसरं अशी उलटी फिरतो मध्ये नाही घुसायला. आणि एक लागलो एक वाढलं. सुटले बऱ्यापैकी सुटले. खरंच गरज आहे आपल्या मुंबई गोवा हायवे. एक प्रत्येक निदान 1 by 1 म्हणजे एक पंप सोडून दुसऱ्या पंपाला तरी CNG होया. कारण खूप गरज आहे आता. आता आम्ही असो खोलपालीचा पेट्रोल पंप आहे. CNG आम्ही भरलो. फुल झाली टॅकी आमची. टँकी फुल. बसलो किती 750 हो 750 रुपयाचो 8 किलो 8.5 असो काहीतरी. बघूया आता आपण ह्याच्यात आपण खय परत पोचतो ते. 1:24 गाडी लावलेली. आता वाजले बरोबर 1:50 म्हणजे बघू गेलं तर 20 मिनिटात आमचं काम झालं. अपेक्षापेक्षा लवकर झालं. अपेक्षेपेक्षा आम्ही जरा बॅगना CNG गावलो. कारण 2 पॉईंट होते सर म्हणून बरं पडलं. चलो लेट्स स्टार्ट द जर्नी. एक ब्रिज बघलेला तुम्ही तो लांजाचा होतो. आता ह्यो दुसरा ब्रिज बघता ह्यो पालीचो. असा परिस्थिती काय असा एकसारखीच. हय सुद्धा खांब जावत थंय सुद्धा खांब होते. म्हणजे परत एकदा विषय अंडरलाईन करूचो म्हणजे गडकरी साहेबांचे पैसे गेले खय. माझ्याकडे एवढे पैसे आहेत हो ते घाला. ते कोणा होयत ना ते कॉन्ट्रॅक्टर आणि कोणा त्यांना घाला. आमचे 1,00,000-2 लाख रुपये त्यांना द्या. करोडो रुपये द्या. पण आमचा रस्तो एकदा सारखं करा. रस्त्याने जाणं म्हणजे मरणाची परिस्थिती आहे. काय हालत करून ठेवला रस्त्याची. काय धरतं डॅशबोर्ड मरा सरळ धर ना. जोरदार पावसाची सुरुवात झाली आहे. आता आम्ही पालीत जातो. पालीत डायव्हर्शन बघा डायव्हर्शन.
हातखंब्याक पोचलो. हातखंब्याक आम्ही आता जेवक थांबलो. हॉटेल असा वृंदावन. बऱ्यापैकी गर्दी या. आम्ही चौकात असतो. हॉटेल वृंदावन. काय पण नाही तू खात नाही का? आता आम्ही जेवक थांबलो. 2:15-2:30 वाजले साधारण. हातखंब्याच्या पुढे असो आणि हॉटेल आमचा असा ग्रीन पार्क रेस्टॉरंट हातखंबा. ह्याच्या आधी आम्ही एका जागेवर थांबलेलो हॉटेल वृंदावन. पण थंयसर त्यांची आमच्या म्हणजे कस्टमरशी बोलण्याची जी पद्धत होती म्हणजे आमच्यावरच अशी नाही, आणखीन कस्टमर होते बरेचसे. अरे रवी आणि त्यांना काय गरज नसल्यासारखे बोला होते म्हणून आम्ही थंयसून सुटलो. आम्ही आता येलो ते ग्रीन पार्कला. हॉटेल ग्रीन पार्क. रोस्टेड पापड खाऊन झालो. सगळे पापड ऋतूनच खाले आणि 2 आहे. आणि आता कॉफी करता. पप्पांची कॉफी. पप्पांची नाही, संकेत काकाची. माझी कॉफी कशाला करते? पप्पा माझी हां तू काय मागवलं? जेवण काय मागवलंय? चिकन बिर्याणी, चिकन बिर्याणी. आणि पप्पाने काय मागवलं? पापड, पापलेट. मम्मीने सोनाबी, सुनामी सुरमई सुरमई. सुरमई. आणि माझा असा वांग्याची भाजी. काय बोलायचं आहे? नो गंध. ही चिकन थाळी का? चिकन थाळी ऑर्डर प्रमाणे इथं या. दादा बटर रोटी सांगितलं ना? चिकन आणलं ते. दोघांना पापड द्या ना 2. ह्याचा काय आता याचा फुकटा किती आहे मध्ये? त्याचं चिकन घेऊन का? मोठं कुठं? माझा वांग्याचा भरीत रोटी. जबरदस्त टेस्ट आहे. जबरदस्त. एक नंबर. ऋतू चिकन कसं आहे? मस्त आहे. ओके. सुरमई कुठे राहिली? सुरमई मला आमच्या गाठी पाठी. ऋतूचे नखरे बघा. हा ऋतू एक नंबर तुझी कंबर ही चाल शेके. ए हा बो या मरे. तुझी चाल शेकी शेकी. ते काका बघतात तू का? लवकर खा. काका तो हाफ राईस दिला. तो हाफ राईस आहे की फुल राईस आहे? जेवण झाला. हॉटेल ग्रीन पार्कचं कसं होतं जेवण? एक नंबर होतं. ए ऋतू ग्रीन पार्कचं जेवण कसं होतं? जेवण कसं होतं? खरंच जेवण बरं होतं. बरं लागलं. बरं लागलं. मस्त. ऋतू पाऊस कसा लागतोय? जेवण झालं आणि पाऊस सुरू झालो. बरीचशी गर्दी आहे. हॉटेल ग्रीन पार्क हातखंबा. जेवण एक नंबर भारी होता. मजा येईल जेव. हा बोल. आता रत्नागिरी. प्रवीण मोबाईल घेतला. तुझो जेवलो आता. पप्पा तुम्ही जेवला?